आज आपण भरपूर लेयर्सवाली एकदम कुरकुरीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी खारी शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत। 1 कप मैद्याच्या पिठापासून अगदी ताट भरून तुम्ही ही खारी शंकरपाळी तयार करू शकता। मधल्या वेळेत खाण्यासाठी, मुलांना डब्याला देण्यासाठी, चहा नाश्त्याबरोबर खाण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे। रेसिपीला सुरुवात करूया। कुरकुरीत खारी शंकरपाळी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात थोडंसं दाबून आपण इथे मैदा घेतलेला आहे। मैद्याचं पीठ घ्यायचं नसेल तर मल्टीग्रेन आटा घेऊ शकता, गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल। 1 कप मैद्यासाठी घरातला हा नाश्त्याचा नॉर्मली चमचा असतो, ज्याला आपण स्पूनचं प्रमाण देतो, त्या स्पूनने आपण बरोबर 2 चमचे बारीक रवा घेणार आहोत। घरामध्ये जाड बारीक कोणताही रवा उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता। रवा वापरल्यामुळे तुमचे हे मस्त खारी शंकरपाळी कुरकुरीत होतात आणि खायला सुद्धा अगदी छान लागतं। रवा तुम्हाला चालत नसेल तर फक्त मैद्याचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घेत असाल त्याचं सुद्धा तुम्ही तयार करू शकता। छान एकजीव करून घेणार आहोत। अगदी अर्धा चमचा यामध्ये आपण ओवा घेणार आहोत, चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेणार आहोत। दोन्ही जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता। छान एकजीव करून घेणार आहोत। तुमचे हे खारी शंकरपाळी छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण सेम नाश्त्याच्या चमचाने बरोबर 3 चमचे भरून साधं तेल घेतलेलं आहे। पदार्थ कुरकुरीत करण्यासाठी तेलाचा उपयोग केला जातो आणि खुसखुशीत करण्यासाठी साजूक तुपाचा उपयोग केला जातो। आजचे आपले हे कुरकुरीत आहे म्हणून इथे आपण तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। गरम कडकडीत तेलाचं मोहन पिठावर घालणार आहोत। सुरुवातीला चमचाने चांगलं एकजीव करून घ्या आणि थोडंसं कोमट झालं की हाताने केलं तरी सुद्धा चालू शकेल। तर असं हे आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे। तेल तुम्हाला चालत नसेल तर साजूक तूप वापरून तुम्ही हे करू शकता। फक्त थोडंसं मेल्टेड तुम्हाला इथे तूप वापरायचं आहे। थोडंसं कोमट झालेलं आहे। हाताने 2 मिनिटं चांगलं पिठामध्ये तेल आपण चोळून घेतलेलं आहे। प्रत्येक पिठाच्या कणाला तेल चांगलं लागलं पाहिजे असं आपण करून घेतलेलं आहे। सेम कपने पाव कप साधं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी वापरून जमेल तितका छान घट्टसर गोळा आपण याचा मळून घेणार आहोत। पीठ जितकं तुमचं घट्ट असेल तितकं तेल कमी शोषून घेईल, कमी तेलकट तुमचे हे खारे शंकरपाळी तयार होतील। फक्त साधारणतः पाव कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं सुद्धा थोडंसं पाणी इथे राहिलेलं आहे, म्हणून पाव कपला थोडं कमी पाणी आपण इथे वापरून हे छान असं भिजवून घेतलेलं आहे। झाकण लावायचं आहे आणि साधारणतः 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत। पीठ भिजेपर्यंत अगदी मिनिटभर होणारा इथे आपण साठा कसा बनवायचा ते बघणार आहोत। साठा बनवण्यासाठी नाश्त्याच्या सेम चमचाने 1 चमचा आपण इथे तांदूळाचं रोजचं पीठ घेतलेलं आहे। तांदूळाचं पीठ किंवा तुम्ही कॉर्नफ्लोअर इथे वापरू शकता। 1 चमचा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घेत असाल तर त्याला बरोबर 2 चमचे आपण इथे साधं आणि कच्चं तेल घेतलेलं आहे। मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही कुरकुरीत पदार्थाला जर तेल वापरलं तर तुमचा पदार्थ छान कुरकुरीत तयार होतो। साजूक तुपामुळे छान खुसखुशीत तयार होतो। खूप जास्त घट्ट नको, खूप जास्त पातळ नको, असं हे सरसरीत आपण छान पीठ भिजवून घेतलेलं आहे किंवा हा साठा आपला तयार झालेला आहे। साधारणतः 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत। पीठ आपण कमीत कमी वेळात हे भिजवून घेतलेलं आहे। बघू शकता मस्त याला छान जाळी सुटलेली आहे। पीठ असं पटकन मोडलं जाते किंवा कापलं जातंय तर याचा अर्थ तुमचं पीठ छान भिजून तयार झालेलं आहे। आता काय करायचंय, एका गोळाला असं हे थोडंसं लांब करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 भाग आपण असे करून घेणार आहोत। तुमचं पीठ जितकं असेल त्यानुसार तुम्ही पोळ्यांप्रमाणे असे हे गोळे तयार करून घेऊ शकता। असं हे छान हातावर चोळून याचा गोल आकार करून घेतलेला आहे। जर गरज वाटली तर थोडंसं मैद्याचं किंवा गव्हाचं पीठ भुरभुरू शकता आणि जमेल तितकी पातळ पोळी तुम्हाला याची लाटून घ्यायची आहे। अगदी कागदाप्रमाणे लाटून घेतली तरी सुद्धा चालू शकेल, जर लाटताना फाटत असेल तरी सुद्धा चालू शकेल, पण जमेल तितकी पातळ पोळी आपण लाटून घेतलेली आहे। घरातला कोणताही काटेरी असा हा ग्लास घ्या किंवा छोटी वाटी, डब्याचं झाकण घेऊ शकता। चांगलं टोकदार असावं म्हणजे याच्या छान पुऱ्या निघतील आणि अगदी छोट्या छोट्या आपण याच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे। असं हे आपण करून घेतलं की कमीत कमी तेलामध्ये एकदम कुरकुरीत तुमची शंकरपाळी कमीत कमी वेळामध्ये तळून निघेल। आणि अगदी बघू शकता कागदाप्रमाणे पातळ आपण लाटून घेतलंय। उरलेलं पीठ दुसऱ्या पोळीला लाटून घेणार आहोत। साठा पूर्वीपेक्षा थोडा घट्ट झालेला आहे, कारण गव्हाचं पीठ भुरभुरलेलं होतं ना, तर त्याच्यामुळे साठा थोडासा तुमचा घट्ट होतो। अगदी पातळ लेअरमध्ये हा साठा संपूर्ण पुऱ्यांना आपण लावून
लावून घेणार आहोत। असं व्यवस्थित लावून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे पीठ असतं ते असं हे चोळून अगदी पातळ एकसारखा आपण हा साठा लावून घेतलेला आहे आणि फक्त एका बाजूने दुमडून घ्यायचं आहे आणि या वरच्या बाजूला सुद्धा हलकासा आपण साठा पातळ लावून घेणार आहोत। आणि नॉर्मली आपण घडीची पोळी कशी 4 भागांमध्ये करतो अगदी तशीच आपण ही करून घेतलेली आहे। एक तर पोळी अगदी पेपराप्रमाणे पातळ लाटून घ्यायची आहे। पुऱ्या करताना छोट्या छोट्याच करायचं आहे म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी आतपर्यंत कुरकुरीत तुमची ही खारी शंकरपाळी तळून तयार मिळते। आणि 2 हाताच्या मध्यभागी घेऊन थोडासा दाब द्यायचा आहे म्हणजे याच्या पाऱ्या किंवा जे लेयर्स असतात ते सुटत नाही, असं चांगला याला दाबून बसतात। तर सेम पद्धतीने 2 गोळ्यांचे आपण हे करून घेतलेलं आहे। असं सगळं तुम्ही एकत्र करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल। खारी शंकरपाळी तळण्यासाठी मोठ्या आचेवर चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे। आणि शंकरपाळी सोडत असताना एकदम न सोडता अशी एक आपल्याला थोड्या अंतरावर सोडायचं आहे म्हणजे एकमेकांना त्या चिटकून बसत नाही। जर अगदी आतून त्या हलक्या झाल्या असतील, मोकळ्या झाल्या असतील तशा पटकन तेलावर तरंगायला सुरुवात झालेली आहे। तुम्ही इथे बघू शकता तेलावर घातल्यानंतर पटकन अशा तेलावर तरंगायला लागलेल्या आहेत। याचा अर्थ या 100% हलक्या झालेल्या आहेत आणि चांगल्या कुरकुरीतही झालेल्या आहेत। तर मोठ्या आचेवर सुरुवातीला एक हलक्याशा बदामी रंगावर झालं की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी आचेवर साधारणतः एक 5-6 मिनिटं मस्त बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे म्हणजे अगदी आतपर्यंत चांगल्या त्या कुरकुरीत होतील, चांगल्या गोल्डन रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। अगदी छान मस्त रंगाचे आणि छान फुललेले तुम्हाला इथे खारी शंकरपाळी दिसत असेल। आता ह्या शंकरपाळ्या जर तुम्हाला खुसखुशीत करायच्या असतील तर तेलाऐवजी साजूक तूप वापरू शकता। आणि जेव्हा आपण घडीची ती पोळी सारखी छोटीशी करतो ना त्याला तुम्ही टूथपिकने किंवा फोर्कने वगैरे टोचे देऊन किंवा थोडी छोटी छिद्र करून तुम्ही याला करू शकता म्हणजे आणखीन ते जास्त खुसखुशीत होतील। तुम्हाला जसं आवडतील तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। 2 गोळ्यांचंच आपण थोडंसं करून घेतलंय। अगदी ताट भरून तुमची ही खारी शंकरपाळी एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे। संपूर्ण जर कराल तर साधारणतः 2 छोटे ताटं भरून आपली ही तयार होते। संपूर्ण पंख्याखाली तासभर थंड करून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली संपूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे। अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही खारी शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। मैद्याऐवजी मल्टीग्रेन आटा किंवा गव्हाचं पीठ वापरून तुम्ही हे तयार करू शकता। कमीत कमी साहित्यात अगदी हायजेनिक पद्धतीने भरपूर ही खारी शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा। चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा। रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा। चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा।